नमस्कार। नवरात्रि के 5वें दिन हम माँ स्कंद माता की आराधना करते हैं। स्कंद माता सुख और समृद्धि की प्रतीक है। इस दिन को हम येलो डे के तौर पे भी मनाते हैं। आज का यह एपिसोड ऐसे ही एक व्यक्तित्व को समर्पित है। ये कहानी है पुणे के प्रसिद्ध पैलिएटिव केयर कंसल्टेंट डॉक्टर प्रियदर्शिनी कुलकर्णी की। डॉक्टर प्रियदर्शिनी अमेरिका, ऑस्ट्रेलिया, यूके, सिंगापुर स्थित टॉप यूनिवर्सिटीज़ में से पैलिएटिव ट्रीटमेंट और केयर में फेलोशिप प्रोग्राम्स किए हैं। डॉक्टर प्रियदर्शिनी इंडियन एसोसिएशन ऑफ पैलिएटिव केयर की नेशनल सेक्रेटरी रह चुकी है। वर्ल्ड वाइड हॉस्पिस पैलिएटिव केयर अलायंस और एशिया पैसिफिक हॉस्पिस केयर नेटवर्क की बोर्ड मेंबर भी रह चुकी है। इनकी लिखी टचिंग हार्ट्स जेंटली बुक आज बहुत सारे कैंसर पेशेंट्स को मोटिवेशन और मार्गदर्शन प्रदान कर रही है। अपने अपार अनुभव और निस्वार्थ सेवा भाव से डॉक्टर प्रियदर्शिनी ने हजारों कैंसर पेशेंट्स के पेन को कम किया है। एक सामान्य लड़की से देश की सर्वोत्तम केयर स्पेशलिस्ट के तौर पर डॉक्टर प्रियदर्शिनी की ये जर्नी हम सबके लिए प्रेरणादायी है। तो चलो देखते हैं डॉक्टर प्रियदर्शिनी की कहानी उन्हीं के जुबान। Community thinks that if there is a cancer, there are no hopes. There was a doctor in front of my name and I thought I have got this magic thing where I have got a right to cure everybody. आपण हेच ठरवू शकतो की पेशंटच्या वेदना आपण कशा कमी करू शकतो. जोपर्यंत तुमच्या घरी पेशंट येत नाही तोपर्यंत तुम्ही कशातून जाता ह्याची कल्पना इतरांना येऊ शकत. आय थिंक या फील्डमध्ये काम करताना सॅटिस्फॅक्शन जे वाटतं, समाधान जे वाटतं ते मानण्यावर आहे. अचानक तुमच्यावरती जबाबदारी पडली आहे की कुणाच्या तरी वतीने तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे की यांना व्हेंटिलेटर लावायचं आहे का नाही. पॅलिएटिव्ह स्टेटमध्ये आहात तेव्हा तुम्हाला खूप मदतीची गरज आहे आणि ती मदत देणारे हात फार कमी आहे. घरी कोणी आजारी असलं आणि त्यांची काळजी घ्यायची असेल तर त्याची जबाबदारी डायरेक्टली घरातल्या बायकांवरच असते. आय एम डॉक्टर प्रियदर्शिनी कुलकर्णी, पैलिएटिव्ह केअर कंसल्टंट प्रॅक्टिसिंग इन पुणे. पॅलिएटिव्ह केअर किंवा पॅलिएटिव्ह मेडिसिन ही मॉडर्न मेडिसिनची एक ब्रांच आहे. आपल्याला जनरली कॅन्सर ट्रीटमेंट म्हणलं की रेडिएशन, सर्जरी आणि किमोथेरपी या 3 ट्रीटमेंट पद्धतींची माहिती असते. त्याच्याचबरोबर चौथी आणि महत्त्वाची उपचार पद्धती म्हणजे पॅलिएटिव्ह मेडिसिन. 2012 सालापासून भारतामध्ये ही मॉडर्न मेडिसिनची ब्रांच म्हणून प्रचलित झाली. यामध्ये आपण काय करतो तर जेव्हा पेशंट हे ट्रीटमेंट घेत असतात त्याबरोबरच त्यांना ज्या वेदना होतात, त्रास होतात, त्यांना स्पेसिफिक मेडिसिन मॉर्फिनसारखी देऊन त्यांची पेन कमी केली जाते. त्याचबरोबर त्यांची मानसिकता ट्रीटमेंटसाठी तयार करणं, ज्याच्याकरून त्यांना पॉझिटिव्हिटी मिळते आणि ते ह्या ट्रीटमेंटला चांगला प्रतिसाद देतात. जेव्हा त्यांचा आजार आणखी वाढत जातो किंवा ह्या ट्रीटमेंट्सना प्रतिसाद देत नाही तेव्हा त्यांची मानसिकता सांभाळणं, तसेच त्यांच्याबरोबर असणारे त्यांचे नातेवाईक यांना आधार देणं आणि जेव्हा आम्ही एंड ऑफ लाईफ केअर म्हणतो, जेव्हा त्या प्रगत अवस्थेमध्ये ते असतात कॅन्सरच्या, वेदनामुक्त किंवा सहन करत हा प्रवास घालवता येईल त्याला मदत करणं. हे कुणा एकट्याचं काम नाही आहे, हे टीमवर्क आहे. Basically, the team consists of doctors, nurses, medical social workers, counselors, and sometimes trained volunteers. You need help of each of them. Let's say, for example, some young lady is diagnosed with breast cancer. Now we know that most of the times, if we detect early, breast cancer is curable. But generally, community thinks that if there is a cancer, there are no hopes. They don't go in for treatment. There are certain myths where they hesitate to go and spend money, but they don't know that they can still survive and they can still have a good life after cure of the cancer. So they need psychosocial counseling right from the diagnosis when they are undergoing active treatment. About me, I come from a very small town. We didn't have many doctors in our village.
when I was in 6th standard, one of my friend's grandmother died in her own house because she wanted to meet a lady doctor and there was no lady doctor. That day, me and my friend decided that we will be doctors. Finally, when I got admission to MBBS, and I was very happy that one day I will cure everybody. And soon I finished my MBBS and I was doing my internship where there was a doctor in front of my name, and I thought I have got this magic thing where I have got a right to cure everybody. My own grandmother was diagnosed with cancer, and from diagnosis till her death, it was a very less time. Doctors that time told us that there is no treatment for her cancer. Take her home and give her whatever she wants. Nobody knew what is palliative medicine, but the doctor that time meant that respect her wishes, do what she wants, and let her be happy rather than being in the hospital corner. When she passed away, I promised myself that I will do something for people like her and help them reduce their pain and suffering. And that is when, after completing my MBBS, I decided to be anesthesiologist. Anesthesia, normally we know that is a field where you give anesthesia before operation. But now it is further advanced into pain management. मला जेव्हा कळलं की पेन मॅनेजमेंट ही ब्रांच भारताच्या बाहेर एक स्पेशालिटी म्हणून आहे आणि ते शिकण्यासाठी जर ॲनेस्थेशियाची बॅकग्राऊंड असेल तर तुम्हाला लवकर एंट्री मिळायचे चान्सेस आहेत. म्हणून मी ॲनेस्थेशियामध्ये ट्रेनिंग घेतलं, पण तरीही पॅलिएटिव्ह मेडिसिन याबद्दल फार माहिती इंडियात नव्हती. मग बाहेर जाऊन सिंगापूरला जाऊन मी या विषयातलं ट्रेनिंग घेतलं आणि परत आले. पुण्यामध्ये सिप्ला पॅलिएटिव्ह केअर सेंटर म्हणून जे टर्मिनली इल और ॲडव्हान्स स्टेजमधल्या कॅन्सर पेशंटसाठी 50 बेडचं मोठं सेंटर आहे, टोटली फ्री. तिथे मी काम करायला लागले आणि तिथे बरीच वर्ष, जवळपास 12-13 वर्ष आधी ज्युनियर डॉक्टर म्हणून आणि मग मेडिकल डायरेक्टर म्हणून मी काम केलं. सो पॅलिएटिव्ह मेडिसिन इज अ अप्रोच where, or we call it as this extra layer of caring while you are taking the treatment. And initially, while you are actively taking treatment, the component of palliative care is very tiny. But as the disease progresses and disease goes on increasing despite treatments, the component of palliative care goes on increasing. And as the disease goes closer to the death, other treatments have no role really, and what all we have is comfort care measures. Like आपण हेच ठरवू शकतो की पेशंटच्या वेदना आपण कशा कमी करू शकतो आणि त्यांना जास्तीत जास्त पेन फ्री कसं ठेवू शकतो. आम्ही खूप नातेवाईकांबरोबर पण काम केले. 2-3 गोष्टी सर्व नातेवाईकांच्या अपेक्षा असतात की पहिल्यांदा ऑफकोर्स आमचा पेशंट बरा होईल का, पण ज्या स्टेजला तो बरा नाही होणार हे कळतं तेव्हा त्यांना त्रास होऊ नये, वेदना होऊ नये, आम्हाला पेशंटच्या केअरमध्ये कॉन्ट्रीब्यूट करता येईल का आणि तुम्ही आमच्याबरोबर असाल. ते हँड होल्डिंग जे आहे ते पॅलिएटिव्ह केअरची फार मोठी कॉन्ट्रीब्युशन आहे. सो आपली कम्युनिटी जी आहे माहिती नसतं, जोपर्यंत तुमच्या घरी पेशंट येत नाही तोपर्यंत तुम्ही कशातून जाता ह्याची कल्पना इतरांना येऊ शकत. जेव्हा आपल्या आयुष्यात सगळं नीट चाललेलं असतं तेव्हा सायकोलॉजिकल पेन त्या पेशंटची काय आहे आणि त्याच्यामुळे त्यांचं फिजिकल पेन वाढतं याचीही कल्पना नसते. आपण नोकरी करताना आपल्या कलिग्सच्या घरी जर असा पेशंट असेल तर त्यांच्याकडे असणारी जी सेन्सिटिव्हिटी आपल्याला दाखवायला पाहिजे ते कशातून जात असतील हे जर समजायचं असेल तर मला असं वाटतं प्रत्येकाने हे फील्ड काय आहे याचा अंदाज तरी घ्यायला पाहिजे. कधी कधी स्पिरिच्युअल कॉम्पोनंट ऑफ पेन हा पण खूप महत्त्वाचा असतो. आपल्याकडे बरेचदा स्पिरिच्युअल म्हणलं की रिलिजियस अशी गफलत व्हायची शक्यता असते. पण मी एक उदाहरण सांगते.
आमच्याकडे एक तरुण मुलगा ॲडमिट झाला होता. त्याला तोंडाचा कॅन्सर होता आणि तो प्रगत अवस्थेतला होता. तो गुटखा खायचा, त्याच्या मित्रांबरोबर खायचा. नुकतंच लग्न झालं आणि त्याच्या पाठोपाठ एक 4-6 महिन्यात या कॅन्सरचं निदान झालं. लगेचच त्याची बायको त्याला सोडून गेली. एक आई फक्त त्याची काळजी घेणारी होती घरात, पण आई पण वैतागलेली असायची. तिच्या मनात सारखं असं यायचं की ज्या वयात माझी काळजी मुलांनी घ्यायला पाहिजे त्या वयात मला त्याची काळजी घ्यायला लागते आणि हे दुःख का मला बघायला लागते. हा मुलगा सारखा वॉर्डमध्ये एका कोपऱ्यात बसायचा आणि मान खाली घालून बसायचा. त्याला आम्ही विचारलं की तू असा का बसतोस, तुला काही दुखतंय का? तर त्याचा एकच प्रश्न असायचा की माझ्याबरोबर इतरांनी पण मजा केली आहे, मग हेच माझ्या वाट्याला का? हे आणि असे अनेक प्रश्न असतात पेशंट जेव्हा त्या बेडवर असतो की ज्याची उत्तरं आपल्या सगळ्यांकडे नसतात. पण ही उत्तरं नसली तरी त्यांना त्यांची उत्तरं शोधायला मदत कशी करायची ह्याचं ट्रेनिंग पॅलिएटिव्ह केअरमध्ये दिलं जातं. पण काही बेसिक गोष्टी आपल्या देशामध्ये आपल्याकडे कशा चालतात हे आपल्या उदाहरणावरून लोकांना कळण्याची, त्याप्रमाणे ट्रीटमेंट प्रोटोकॉल ठरवण्याची गरज आहे. उदाहरणार्थ लंग कॅन्सरमध्ये जर ट्रीटमेंट सोबत सुरुवातीपासून पॅलिएटिव्ह केअर दिली तर पेशंटचं आयुष्यमान तर उंचावलेलं दिसलंच आहे बाहेरच्या देशात, पण त्याच्याबरोबर त्यांचा ड्युरेशन वेन दे कॅन बी सिम्पटम फ्री, म्हणजे आजाराव्यतिरिक्त त्यांचा जो काळ आहे ट्रीटमेंट घेतल्यानंतर तोही वाढलेला दिसलाय. पण ही सगळी संशोधनं बाहेरच्या देशात झाली आहेत. आपल्याकडे पण ही व्हायची गरज आहे आणि त्याच्यासाठी आम्ही ॲट नॅशनल लेवल वी आर डुईंग बेबी स्टेप्स. फॉर एक्झाम्पल, देर वॉज अ जनरल ॲझम्पशन दॅट इफ पीपल नो दॅट they are going to die within next few months, where would they want to be? And there is a huge data in other countries. They say that people would like to be at home. They would like to be amongst their family members. But when we searched if such data is there from Indian people, there was nothing. मग आम्ही काय केलं, आम्ही युनिव्हर्सिटी ऑफ पुणेमध्ये जे रिसर्च मध्ये शिकत होते त्या मुलांना घेऊन पुण्यातल्या एक 3000 लोकांचं एक क्वेश्चनेअर भरून घेतलं आणि फक्त पुणे सिटीमधलं 18 वर्षाच्या वरती आणि 85 वर्ष, तेव्हा 85 वर्ष हे अप्पर लिमिट ठेवलं होतं आम्ही, आणि त्यांना सिरीज ऑफ क्वेश्चन्स विचारले. आणि शेवटी if tomorrow you know that my time on this earth is limited, where would you like to be? So Indian लोक, पुण्यातल्या लोकांनी सुद्धा हे सांगितलं, 84% लोकांनी, की त्यांना घरीच राहायला आवडेल. Whereas there is a great need of home care services because people want to be at home. Generally what happens, if patient becomes serious at home, we call the ambulance. We take them to the casualty. From casualty, doctor checks them and they take them to the ICU, where to save their life, there is a need to put them sometimes on ventilator. But you imagine stage 4 cancer where cure is not at all a possibility. What are we going to achieve by taking them to acute care center? We can give them oxygen at home. We can be with their family and they can be there with their dying patients. It requires lot of strength and lot of courage to be with a dying patient. See, I think if you are sensitive, then you are likely to feel sad for another human being. It is natural. But there is also a satisfaction that when nobody is looking after them, like doctors would say की आता घरी घेऊन जा त्यांना, आपले उपाय सगळे झालेले आहेत. नातेवाईकांनाही माहीत नाही त्यांचं काय करायचं, त्यांना मेडिकलची काही माहितीच नाहीये आणि ते घाबरलेले असतात.
तेव्हा त्यांच्याशी फ्रेंडशिप करून त्यांच्या घरात जाऊन त्यांना पेन रिलीफ करायला मदत करणं, आय थिंक ह्याच्यासारखं मोठं सॅटिस्फॅक्शनच नाही आहे. तुम्हाला नक्कीच वाईट वाटतं. बरेचदा असं असतं की माझ्याकडे येणारे पेशंट लिमिटेड टाईमसाठीच आहे, आपली त्यांच्याशी अटॅचमेंट होते, तुम्ही फॅमिलीचा भाग बनून जाता आणि पेशंट गेल्यानंतर तो कॉन्टॅक्टच कट ऑफ होतो. So this is part of it, but I think unless you have that sensitivity, you cannot do a good work. Many a times people ask me, how do you measure your success? You know, in chemotherapy and radiation and surgery, 100% success. All my patients are disease free. It's something doctors can tell from other fields. For palliative care, it is very, very subjective, as the pain is. म्हणजे मला जे वेदना होतीये ती माइल्ड आहे का मॉडरेट आहे का सिव्हिअर आहे. समजा इथे काहीतरी कापलं तर मला अतोनात पेन होईल, पण तुम्हाला मे बी मॅनेजेबल असेल. हे जितकं सब्जेक्टिव्ह आहे तसंच आय थिंक या फील्डमध्ये काम करताना सॅटिस्फॅक्शन जे वाटतं, समाधान जे वाटतं ते मानण्यावर आहे. आणि तुम्ही त्या पेशंटच्या फॅमिलीमध्ये काही अंशी तरी कम्फर्ट देऊ शकला, हे सॅटिस्फॅक्शन मला नाही वाटत कशात मोजता येईल. जेव्हा तुम्ही पेशंट बरोबर असता तेव्हा तुम्ही फुल्ली इन्व्हॉल्ड असायला पाहिजे, पण वेन यू कम बॅक टू युअर ओन कम्फर्ट झोन त्याचा परिणाम घरातही होऊन चालत नाही. कारण जसे तुम्ही डॉक्टर आहात तसे तुम्ही आई आहात, बायको आहात, मुलगी आहात आणि त्या सगळ्यांच्या प्रतीसुद्धा तुमचा काहीतरी रोल आहे. त्यामुळे हे जे स्विचिंग ओव्हर आहे ते सुरुवातीला अवघड जातं ऑफकोर्स, पण प्रॅक्टिसने मला वाटतं ते जमायला लागतं. म्हणजे सुरुवातीला मला स्वतःला सांगायला लागायचं की आता घरी गेल्यावर मला हेच बोलायचं नाही आहे, कारण मला घरातल्यांना पण सगळ्यांना त्या विषयातच सारखं ठेवायचं नाही आहे. असंही विचारतात लोक की तुम्ही तुमचा कम्फर्ट कशात बघता किंवा तुम्ही बाउन्स बॅक कसं करता. त्याचं आय थिंक मला माझ्यापुरतं उत्तर देता येईल, आणि ते म्हणजे तुम्हाला समजून घेणारी फॅमिली असणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि मी स्वतःला खूप लकी समजते की माझी पूर्ण फॅमिली, त्यांना जाणीव आहे मी काय प्रकारचं काम करते. कधी कधी पेशंट बघून आल्यावर मी घरी आल्यावर शांत बसते. सो त्यांना माहिती असतं की काहीतरी आपल्याला नाही सांगण्यासारखं आणि सिरियस मी फेस करून आली आहे, आणि ते मला तेवढा वेळ देतात. मुलगा माझा छोटा असताना मी त्याच्याबरोबर त्याला गेम्सला घेऊन जायची, तो वाद्य वाजवायचा तिकडे घेऊन जायची. सो यू ट्राय टू गो इन टू टोटली डिफरंट एन्व्हायरमेंट टू फॉरगेट अबाउट दिस टेम्पररीली, आणि आय थिंक दॅट हेल्प्स यू बाउन्स बॅक, आणि पुन्हा नव्या उमेदीने तुम्ही दुसऱ्या पेशंटकडे जाऊ शकता. पॅलिएटिव्ह केअर गेल्या 30-40 वर्षात खूप प्रगत होत आहे, आणि आता ते फक्त कॅन्सर केअर पुरतं लिमिटेड नाही आहे. आपल्याला माहिती आहे की भारतामध्ये सुद्धा वयस्कर लोकांची आयुर्मर्यादा वाढल्यामुळे संख्या आता पुष्कळ आहे. आपण असं म्हणतो की 2030पर्यंत जवळजवळ प्रत्येक 5वा माणूस सिनियर सिटीजन असणार आहे, आणि त्यांचे प्रॉब्लेम्स वेगळेच आहेत. आणि जसं आपल्याला माहिती आहे की आपल्यातला प्रत्येक जण जो जन्माला आलाय तो एक ना एक दिवस मरणार आहे. असा रिसर्च झालाय की भारत हे चांगली कंट्री नाही आहे जिथे मृत्यू यावा. एक रिसर्च करण्यात आला 5 वर्षाच्या गॅपने 2दा केला. पहिल्यांदा 40 देशांचा काही पॉईंट्सवर अभ्यास करण्यात आला जे डिटेक्ट करतात की त्या देशामध्ये मृत्यू येणं हे चांगलं आहे का नाही. आणि नंतर 80 देशांचा केलं, आणि फार अभिमानाची गोष्ट नाही आहे की भारताचा नंबर वरच्या काही देशांमध्ये नव्हता दोन्हीही वेळेला. आणि त्यांनी जी कारणं काढली, मोठे रिपोर्ट्स हे पब्लिश्ड आहेत वेबसाईट्सवर, आणि त्यांचं एक महत्त्वाचं कारण असं आहे की ॲक्सेस टू पॅलिएटिव्ह केअर इज व्हेरी पुअर. म्हणजे आजही जवळपास 30 वर्ष पॅलिएटिव्ह केअर भारतात असून
आजही जितक्या लोकांना पॅलिएटिव्ह केअरची गरज आहे त्यातल्या 4% लोकांना सुद्धा ॲक्सेस मिळत नाही, तेवढे डॉक्टर्स नाही आहेत, तेवढ्या कम्युनिटीला त्याबद्दल माहितीच नाही आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांची ही जबाबदारी आहे की ज्या स्टेजला पेशंट हेल्पलेस होतो, पेनमध्ये असतो, तेव्हा एकदा पॅलिएटिव्ह केअरला दाखवूया का, एवढी माहिती जरी तुम्ही दिलीत तरी तुम्ही त्यांना मदत करू शकाल. सो आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की एक ना एक दिवस मृत्यू येणार आहे. पण मृत्यूची गोष्ट अशी आहे की आपण असं म्हणतो की भारतात जरी आपण डेथ ॲक्सेप्टिंग सोसायटी आहे आपली, तरी असं वाटतं की मृत्यू दुसऱ्याच कोणाला तरी येतो. आपण स्वतःबद्दल ते अपेक्षा करत नाही. म्हणजे ॲक्सिडेंटल डेथ्स सोडा, पण प्रोलॉंग आजारांनी होणाऱ्या डेथ्स अगदी पेशंटला माहिती असलं तरी ह्याचा विचार नाही केला जात. असं अभद्र कशाला बोलायचं असं बोललं जातं. त्यामुळे आणखी एक काम आम्ही ॲज अ नॅशनल सोसायटी करतोय की ॲडव्हान्स डायरेक्टिव्ज किंवा लिव्हिंग विल, जसं आपलं फायनान्शियल विल लिहितात बरेच लोक, तसंच मेडिकल विल पण लिहायसाठी आम्ही त्यांना इनिशिएट करतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण लिहू शकतो की उद्या माझ्या ट्रीटमेंटबद्दल मी डिसिजन्स नाही घेऊ शकलो तर माझी मतं काय असतील. तुम्ही असा विचार करा की अचानक तुमच्यावरती जबाबदारी पडली आहे की कुणाच्या तरी वतीने तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे की यांना व्हेंटिलेटर लावायचं आहे का नाही. किती बर्डन असेल तुमच्यावर की दुसऱ्या माणसाच्या आयुष्याचं सगळं तुम्ही ठरवताय. त्यापेक्षा जर तुम्हाला माहीत असेल की त्याची इच्छा अशी होती बाबा की व्हेंटिलेटर नाही लावायचा, तर तुम्हाला निर्णय घेणं खूप सोपं होईल. आणि हे व्हावं म्हणून प्रत्येकाला आम्ही असं सांगतो की तुम्ही ॲडव्हान्स डायरेक्टिव्स, तुमचं काय मत आहे हे तुम्ही जवळच्या लोकांना सांगून तरी ठेवा. आयडियली ते लिहिलं गेलं पाहिजे, पण त्याला अजून वेळ आहे. त्याच्यासाठी नॅशनल लेवलवर भरपूर काम होतंय. आम्ही बेबी स्टेप्स घेतोय, पण आय थिंक पुढे जाऊन हे जसं बाकीच्या देशांमध्ये आजकाल रुटीन आहे तसंच आपल्याकडे पण येणार आहे. त्याच्यानी नातेवाईकांवरचं बर्डन खूप कमी होणार आहे. जेव्हा तुम्ही ह्या फील्डमध्ये आहे ना, आय थिंक आपण जे इतर फील्डमध्ये बघतो की सर्जरी केली, पेशंट ॲपेंडिसायटिससाठी आला, ऑपरेट केला, बरा होऊन चालत घरी गेला, ते जे तो जो डॉक्टरांना वाटणारा उत्साह आहे तो खूप वेगळा आहे. आणि मी ॲनेस्थेटिस्ट म्हणून काम केलं आहे. हार्ट सर्जरीला पण काही काळ ॲनेस्थेशिया देण्याचं तिथे कॉन्ट्रीब्यूट करता आलं मला, थोडाच काळ, पण त्यामुळे ते हार्ट सर्जरीत जेव्हा हार्ट पुन्हा बीट करायला लागतं तेव्हाचा जो उत्साह आहे तो वेगळा आहे, ते टोटली डिफरंट आहे. पण ह्या फील्डमध्ये जेव्हा तुम्हाला दिसतं की ह्या पेशंटना तुम्ही श्रीमंत असा गरीब असा त्याचा संबंध नाही आहे, तुम्ही जेव्हा पॅलिएटिव्ह स्टेटमध्ये आहात तेव्हा तुम्हाला खूप मदतीची गरज आहे आणि ती मदत देणारे हात फार कमी आहेत. आणि जर तुम्ही हे शिकलाय, तुम्ही लकी आहात की, म्हणजे मला तर स्वतःला असं वाटतं की मला US, ऑस्ट्रेलिया, सिंगापूर आणि UK सर्व देशांच्या पेड स्कॉलरशिपवर शिकण्याची संधी मिळाली. ते एवढं शिकायची संधी मिळाल्यावर आय थिंक यू नॅचरली फील की आपण पण कम्युनिटीला काहीतरी दिलं पाहिजे, आपल्या लोकांना मदत केली पाहिजे. आय थिंक तेच करेज आहे. सो पॅलिएटिव्ह केअरमध्ये काम करणं हा रोज वेगळा अनुभव आहे आणि दिवसाच्या शेवटी आपण त्या अनुभवांमधून, इतरांच्या अनुभवामधूनच माणूस म्हणून आपण खूप समृद्ध होतो. आपण ज्या मे बी आपल्या आयुष्यात चुका करत असतो त्या चुका सुधारण्याची तुम्हाला संधी मिळते. हे गेल्या 23 वर्षात मी काम करताना स्वतःमध्ये बदल करायसाठी मी खूप गोष्टी शिकले. त्यातले काही पेशंट किंवा त्यांच्या फॅमिलीचे जे पिक्युलियर इश्यूज होते, जे इतरांना पण मदत करू शकतात समजायला, जर ते त्या इमोशन्समधून, त्या सिच्युएशन्समधून जात असतील तर. म्हणून मी एक पुस्तक लिहिलंय, गोष्टी रूपात लिहिलंय. ते आत्ता इंग्लिशमध्ये आहे आणि त्याचं नाव आहे टचिंग हार्ट्स जेंटली. हा 29 स्टोरीजचा एक सेट आहे. ते लवकरच मराठीत पण येतंय आणि मला असं वाटतं की आपल्यातले काही जण जर ते पुस्तक
स्टोरीज वाचतील. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी असतात. जेव्हा पेशंटचं खाणं बंद होतं किंवा कमी होतं तेव्हा त्यांना सलाईन लावायचं की नाकातून नळी घालायची का काहीच नाही करायचं. प्रत्येकाच्या रिलिजियस बिलीफमध्ये पण फरक असतो. काही लोक म्हणतात नाही आता त्यांना नाही जात आहे काही तर तसंच राहू दे, म्हणजे स्लोली जे काही होईल ते. काही जण म्हणतात उपाशीपोटी कसं राहू द्यायचं, त्यांना सलाईन रोज लावलंच पाहिजे. सो यामध्ये ॲज अ डॉक्टर, ॲज अ ॲडवायझर, पेशंटची मतं आणि फॅमिलीचा जो गुंता आहे मी या पुस्तकात लिहिलंय. मला असं वाटतं कोणी जर ते वाचलं तर त्यातून तुम्हालाही काही मेसेज मिळू शकतो. घरी कोणी आजारी असलं आणि त्यांची काळजी घ्यायची असेल तर त्याची जबाबदारी डायरेक्टली घरातल्या बायकांवरच असते. दे आर नॅचरली एक्सपेक्टेड टू बी केअरिंग, दे आर नॅचरली एक्सपेक्टेड टू बी स्ट्रॉंग. म्हणजे मुलं बाहेर कितीही चांगलं काम करत असतील, करेजियस काम करत असतील, तरी जेव्हा घरातल्या कुणाच्या तरी हेल्थचा प्रश्न येतो, आय थिंक मुलींमध्ये वेगळंच करेज असतं. दे हॅव दॅट करेज टू बी नेक्स्ट टू द पेशंट. मोठ्या मोठ्या जखमा घेऊन जेव्हा पेशंट येतात आणि आम्ही त्यांच्या फॅमिली मेंबर्स ज्या लेडी असतात त्यांना शिकवतो ड्रेसिंग कसं करायचं, कारण सगळ्यांना घरी रोज नर्स बोलवून ड्रेसिंग करणं परवडतही नाही. त्या शिकतात, प्रेमाने करतात. मला असं वाटतं की मुलींमध्ये हे नॅचरल आहे ॲक्ट ऑफ केअरिंग, म्हणजे मदरली इन्स्टिंक्ट्स जे असतात ते आहेतच. आणि मला असं वाटतं ते खूप चांगल्या प्रकारे आपल्या फॅमिली मेंबर्सची काळजी घेऊ शकतात. ती काळजी घेणं हा अजिबात वीकनेस नाही आहे, त्याला खूप करेज लागतं. आणि आय थिंक द स्पेशल मेसेज टू गर्ल्स आउट देअर दॅट डोंट शाय अवे फ्रॉम लुकिंग आफ्टर युअर ओन फॅमिली, because there is lot of satisfaction in caring for somebody.